ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः। ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी। शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी संगमेश्वर गिरी श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो। मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आमोशाला सुट्टी घ्यावी का नाही, नोकरदारासाठी चाललंय आणि इतरही जे का आपलं खाजगी काम करतोत त्यांच्यासाठी चाललं। हा प्रश्न आलेला आहे आपल्याकडे की आमोशाला म्हणजे सुट्टी काम करावं का नाही, अगर म्हणतात कुणी करावं नाही, कुणी म्हणतात चांगलं असतं, नेमका या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे यासाठी प्रश्न केलेला आहे। तर मंडळी, आपण थोडक्यात आमोशाविषयी जाणून घेऊया की आमोशा, आमोशा आणि पौर्णिमा। आमोशा म्हणजे काळ रात्र, काळरात्र म्हणजे प्रकाश नसतो रात्री, म्हणजे चंद्रही दिसत नाही। तर आमोशाची काळरात्र म्हणजे अंधारी रात्र। मग अंधारी, तर बऱ्याच वेळेस आपल्या जी समजा समाजामध्ये रोडत की बरेच खराब कामं ही काळरात्री केल्या जातात। काळरात्र म्हणजे आमोशा ही भरलेली असते कशानं, काळरात्रीनं। आणि त्या काळरात्री म्हणजे बरेचशा प्रमाणात धोके होऊ शकतात, म्हणजे बरेचशा गोष्टीत। आता तुम्ही सुद्धा ऐकलं असेल कधी की अपघात वगैरे काही आमोशा दिवशी जास्त प्रमाणात होतात, लक्षात निरीक्षण करा तुम्ही। तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे एक घातक गोष्टी ही आमोशाला होतात, म्हणून की जर आपला शक्य असेल तर समजा तुम्ही यंत्राचं जर काम करत असाल, यंत्र समजा लोखंडी काम, लोखंडाचे काही तुमच्याकडे वाहनं असतील, आता वाहनं असतातच लोखंडात, अथवा मशिनरी असेल काही असेल, अशा जी व्यक्ती आहेत समजा चालक असतील, ऑपरेटर असतील ती कुणी, अथवा कुठं समजा काही असतात, बऱ्याचशा आता लोखंडाच्या वस्तू आहेत, त्या दिवशी आमोशा दिवशी शक्यतो ते काम करू नये। मशिनरीचं जे काम आहे ते शक्यतो टाळावं, होता येईल तेवढं टाळावं, कारण खूप वेळा धोके होतात, मशिनरीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो अथवा काही अपघात होऊ शकतो। आणि काही मानवाला होत नाही, पण काही समजा मनुष्यगणी असतात, काही समजा देवगुणी म्हणतो त्यांना होतो तो प्रकार। जे राक्षस गुणी लोक असतात त्याचा गण राक्षस असतो त्यांना शक्यतो होत नाही, पण असे जे असतात लोक त्यांना त्रास होतोच। त्याकरता आमोशा दिवशी जी काम मशीनचं काम, जी लोखंडी काम, शस्त्राचं काम असेल ते टाळावं, शक्यतो सुट्टी घ्या तुम्ही। मग तुम्ही म्हणता सुट्टी घेऊन करायचं काय, तर करायचं काय, तर तुम्ही जे नॉर्मल काम असतात साधे सिंपल काम असतात ते करा, आणि ते काम करत करत तुम्ही देवाचं स्मरण करा, जप करा, देवपूजा करा, अशा गोष्टी करत राहा। म्हणजे तुम्ही त्या दिवशी जास्तीत जास्त देवाकरता वेळ द्या, कारण धोक्याचा वेळ असतो तो, त्याच्यासाठी आपल्याला देवाचं स्मरण करणं, देवाला आव्हान करणं, देवाच्या सानिध्यात राहणं, ह्या गोष्टी करणं आवश्यक असतं। आता पूर्वी समजा मी लहानपणी बऱ्याच वेळेस पाहिलं की बऱ्याच शेतकरी जी, आता मी शेतीतल्या विभागात राहत असल्यामुळं मी खेड्यामध्ये राहतो, तर एक लहानपणी माझ्या बऱ्याच ऐकण्यात असायचं की आज आमुष आहे, नको बा आज आऊ धरायचं नाही, अथवा ही गोष्ट करायची नाही, आमुष आहे, आमुष होतीच नको, टाळाटाळ करत असत। खरंय का पप्पा? बरोबर। तर आमुष्या दिवशी ह्या गोष्टी केल्या जात नव्हत्या, आठवत आहे तुम्हाला? तर मग ह्या गोष्टी करत नव्हते, मग आजकाल लोकांना फार घाई झाली। आज शेतीचं काम बी तू कधी सोडतच नाहीत, सुट्टी नावाचं घेतच नाहीत। मग बऱ्याच वेळेस आपल्याला समजा बरकता येत नाही, काही गोष्टी होत नाहीत, त्याची कारणं पण तेच आहेत। आता
से तिथलं झालं अगर इतर कुठलं, मी तर म्हटलं ना तुम्हाला अमावस्या दिवशी शक्यतो काम तुम्ही टाळा, मग बऱ्याच तुम्हाला सांगतो जप करा असं करा. आणि अमावस्याला एक शक्यतो दान धर्म एक करणं लय फार गरजेचं असतं, पुण्याचं काम समजलं जातं. म्हणजे अमावस्या दिवशी आपले पूर्वज जे आजोबा असतील, वडील, कुणी कुणाचे काय ते असतील, नातलग असतील, तीन पिढ्यातले जे नातलग असतात, तर ते तीन पिढ्यातले जे आपले पूर्वज आहेत ते आपल्या सभोवताली आपल्या घरामध्ये आपण जिथं का असोल तिथे ते वास्तव्यासाठी येतात अमावस्या दिवशी, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, महादेवाच्या मंदिरात महादेवापाशी हे असतात, तर हे जे पूर्वज आहेत त्यांचे जे अतृप्त आत्मे असतात ते आपल्या सभोवताली असतात, त्यासाठी त्यांच्याकरता दान धर्म अमावस्या दिवशी करणं, कुणी वस्त्रदान करतं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करू शकतात आपण काय जे जमन तसं. कारण त्या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी जर आपण दान धर्म केला तर आपले पूर्वज हे तृप्त होतात आणि ते आशीर्वाद देतात की त्यांना पण वाटतं की आपली पुढची जी पिढी आहे ती चांगली आहे, त्यांना म्हणून ते आशीर्वाद देतात ते तुम्हाला. तर तुम्ही शक्यतो अमावस्या दिवशी असे जी अवजड काम आहेत ते तुम्ही टाळा, वाटल्या सुट्टी घ्या शक्य असेल तेवढं. आता शक्य नसेल त्याला मला मी विलाज नाही, पण एक ठरवा तुम्ही की आपल्याला अमावस्या दिवशी सुट्टीच घ्यायची. आता तुमचे काही जणांचे ऑफिस चालू असते, शाळा असतात, कुणाच्या काही कुणी नोकर असतं, मग त्यांनी काय सुट्टी घेता येईल का, तसं नाही. तुम्ही ते ऑफिसल कामं करू शकतात, पण मनात ठरवायचं की आज अमावस्या आहे, आपल्याला काम करत करत काही गोष्टी करत करत देवाचं स्मरण करणे, शंभूचं स्मरण करणे, ओम नमः शिवाय नमः म्हणणे, आता ओम नमो ओंकारेश्वर देव, असं कुठला तरी आपला जप मनामध्ये ठेवा, करत रहा. अमावस्या दिवशी तुम्हाला काम नाहीच सोडता येत, सुट्टी घेताच येत नाही, तर असं मनामध्ये देवाविषयी मनामध्ये आणा, देवाचं स्मरण करा, म्हणजे आपल्याला धोका अथवा आपलं काही होणार नाही, आपल्याला यश येतं. आता बऱ्याच वेळेस आपण कामाची एवढी घाई की आपण कुठं कधी आपल्या कामापुढे देवाला वेळ देता येत नाही का, आणि सतत आपण त्याच्यातच असतो, मग काय होतं, आपण कितीही केलं, आपण काहीही केलं तरी आपल्याला यश येतं. मग म्हणतात की आम्ही खूप करतो तो पण आम्हाला यशच येतं, आमचा पैसा टिकतच नाही, आम्हाला पैसा कुठं जातो काहीच कळत नाही, तर त्याची कारणं असेच असतात. आपल्याला पूर्वजाचा आशीर्वाद हवा असतो, त्यासाठी त्यांच्याकरताही सुट्टी घेणं, त्यांच्यासाठीही नामस्मरण करणं, त्यांचं त्यांनाही आठवणं, ओम पित्राय नमः असं मनात आणणं, त्यांच्यासाठी मनामध्ये आठवण काढून त्यांना नमस्कार करणं, ह्या गोष्टीसुद्धा करता येतात आपल्याला. आणि मी तर सांगतो ना तुम्हाला, तुमच्या पित्रांसाठी नैवेद्य अमावस्या दिवशी ठेवत जा, हे पण सांगतो तुम्हाला, त्यासाठी सांगतो. तर लक्षात ठेवा, आता आपला जास्त वेळ घेत नाही, मला पण गडबड आहे, तर मी हा कार्यक्रम इथेच थांबवतो. लक्षात ठेवा, आता 18 तारखेला अमावस्या आहे, शनिवारी संध्याकाळी लागते ती अमावस्या, त्याच्यामुळं आपण 18 तारखेची आपल्याला अमावस्या धरायची. तुम्ही पित्रांसाठी तुमच्या नैवेद्य ठेवा, एवढं एक सांगायचं जाता जाता. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.